संतांची भूमी यानी तीर्थक्षेत्र असा नावलौकिक असलेल्या नाशिक येथील महाकवी कालिदास कला मंदिर येथे 23 जानेवारी पासून विद्यार्थी विभागाच्या 59व्या राज्य कला प्रदर्शनाचं उद्घाटन होत आहे. महाराष्ट्र राज्याच्या उच्च व तंत्र शिक्षण विभागांतर्गत असलेल्या कला संचालनालयातर्फे या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात येतं. महाराष्ट्रातील हस्तकला क्षेत्रातील विद्यार्थ्यांचा सुप्त कलागुणांना वाव मिळावा, प्रोत्साहन मिळावं, तसंच विद्यार्थ्यांना त्यांची कला प्रदर्शित करण्यासाठी हक्काचं व्यासपीठ मिळावं याकरिता या प्रदर्शनाचं आयोजन शासनामार्फत करण्यात आलंय. कलेचा प्रचार व प्रसार व्हावा हा यामागील उद्देश आहे. विद्यार्थी विभागाच्या राजकीय कला प्रदर्शनानिमित्त हस्तकला क्षेत्रात महत्त्वाचे योगदान देणाऱ्या ज्येष्ठ कलाकारांचा सन्मान करण्यात येतो. त्यानुसार यावर्षी ज्येष्ठ चित्रकार आनंद सोनार यांच्या हस्तकला क्षेत्रातील योगदानासाठी त्यांचा सन्मान केला जाणार आहे. याचवेळी त्यांच्या काही कलाकृतींचे दर्शन या प्रदर्शनात होणार आहे. कला संचालनालयाच्या अखत्यारीतील विविध उच्चकला अभ्यासक्रमाचे विद्यार्थी व राज्यकला प्रदर्शनात सहभागी होत असतात. यावर्षी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून विद्यार्थ्यांनी 4448 कलाकृती राज्यकला प्रदर्शनासाठी पाठवून प्रतिसाद दिलाय. परीक्षण समितीनं राज्यकला प्रदर्शनाकरिता 936 कलाकृतींची निवड केली आहे. त्यापैकी 7 विभागातून 31 कलाकृतींना पारितोषिक व 37 कलाकृतींना गुणवत्ता प्रमाणपत्र प्रदान करण्यात येत असून 24 ते 28 जानेवारी पर्यंत महात्मा फुले कला दालन तसेच नाशिक येथे सकाळी 11 ते सायंकाळी 7 पर्यंत या प्रदर्शनाला विनामूल्य भेट देता येणार आहे. या प्रदर्शनाला सर्व कलाकार व कलारसिक यांनी भेट द्यावी असे आवाहन राज्याचे कला संचालक व राजीव मिश्रा आणि प्रदर्शन अधिकारी गोविंद पांगरेकर तसेच त्यांच्या सर्व अधिकारी वर्ग यांनी केलाय. रामाच्या स्पर्शानं पवित्र झालेल्या या नाशिक भूमीमध्ये हे चौथ्यांदा कला प्रदर्शन होत आहे विद्यार्थी विभागाचं. याचा विशेष आनंद होतोय आणि ह्याच ठिकाणी मला वाटतं लोकहितवादी मंडळातर्फे याच्या अगोदर झालेलं होतं आणि दुसऱ्यांदा इथे होतं आहे याच ठिकाणी. आणि एकदा मराठा विद्या प्रसार समाजाच्या प्रांगणामध्ये झालं होतं ललित कला महाविद्यालयामध्ये आणि एकदा गव्हर्नमेंट गर्ल हायस्कूलमध्ये झालेलं होतं. ताशी ही 1985-86 पासूनची चौथी वेळ आहे. या उपक्रमासाठी ज्या अनेक कलाकृती आलेल्या आहेत त्या कलाकृतींची संख्या या तुमच्या प्रेस नोटमध्ये नमूद केलेली आहे आणि त्यातनं माननीय मंत्री विनोदजी तावडे साहेब येणार आहेत लोकांना आणि राज्यमंत्री वाटकर साहेब येणार आहेत आणि बाकी मान्यवर येणार आहेत या ओपनिंगसाठी. ओपनिंग 23 तारखेला होणार आहे 5:30 वाजता आणि बाकी जे प्रदर्शन आहे ते 24 ते 28 पर्यंत 11 ते 7 पर्यंत महाकोकण कला दालन आहे. महाराष्ट्राची कला प्रदर्शन आहे, विद्यार्थी विभागाचं प्रदर्शन आहे. हे प्रदर्शन विनामूल्य विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण हे करतो. दरवर्षी हा शासनाचा उपक्रम आहे. आपण राबवतो. सर नाव सांगा तुमचं. माझं नाव गोविंद पांगरेकर, प्रदर्शन अधिकारी विद्यार्थी विभाग आणि कलाकार दोन्ही विभागातून प्रदर्शन अधिकारी. संजय हिरे, दक्ष पोलीस न्यूज, नाशिक.